लॉकडाऊन राष्ट्रीय वर्षी आपली आशा जरा तयार झाली होती आणि यावर त्याने आपल्या पायावर धोंडत महाराजांची समस्या जाडली ना आपली. दरवर्षी कर्ज कर्ज सहन किती करा ना माणूस सापडून चांगला चोपला पाहिजे. बोला. माझं नाव संजय नाठे, राहणार गोंडेगाव, तालुका दिंडोरी. सदर नरेंद्र जाधव पप्पू आहेत, बाळासाहेब आहेत, हे दोन उरुळी दोन व्यापारी घेऊन आमच्याकडे आले आणि ते व्यापारीला आम्ही काही ओळखत नव्हतो. तर सदर हे दोन आमच्या ओळखीचे होते, स्थानिक होते, त्यामुळं आम्ही त्यांच्याला त्यांच्या शिवावर करण्यास तयार झालो आणि सर्व पेमेंटची जबाबदारी सदर नरेंद्र जाधव आणि बाळासाहेब ह्या दोघांनी घेतली होती आणि त्यांनी आम्हाला चेक पण दिलेले त्या संदर्भात. म्हणून आम्ही माल दिले आणि ते माल दिल्यानंतर संपूर्ण माल खाली झाल्यानंतर 15 दिवसात सगळे लोक गायब झाले, म्हणजे त्यांचे फोनही लागत नाही, बंद झाले आणि ते पळून गेले इथून जागेवरून. आम्ही ते सतत शोधत होतो पण काही ते आमचा काही अजून घेणे लागला. किती रुपये घेणे तुमचं त्यांच्या? माझी वैयक्तिक 4,41,000 आणि आम्ही सर्व 48 शेतकरी असं जवळजवळ 1.5 कोटीचा अमाऊंट येते. गुन्हा दाखल केला आहे का? गुन्हा दाखल झाला आहे तिवारी साहेबांकडे केला आहे. तिवारी साहेबांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलं आहे. तिवारी साहेबांचे मी आभार मानतो. त्यांनी गुन्हा दाखल पोलीस. मी श्यामा शुभदाते, राहणार पिंपळगाव बसवंत वणी रोड येथे राहतो. कोरोनानंतर 3-4 वर्षांमध्ये द्राक्षाला पूर्ण मंदी होती. एकही वर्षी द्राक्षात पैसे होत नव्हते. या वर्षी काहीतरी आशा होती. या आशेवर शेतकरी काम करत होतो आणि आम्ही सगळेच काम करत होतो. शेवट मार्केट तेजी घेत असताना नरेंद्र जाधव आणि पप्पू आर यांनी आमची खूप मोठी फसवणूक केली. तेजीमध्ये त्यांनी आम्हाला फसवले, मंदीत फसवलं असतं तर आम्ही समजून घेतलं असतं, पण त्यांनी वाढत्या तेजीमध्ये त्यांनी आम्हाला फसवलंय आणि त्यांनी आमचा विश्वासघात चांगल्यापैकी केलेला. मी माझ्याबरोबर 47 शेतकरी, आम्ही टोटल 48 शेतकरी आहोत. 1,52,56,000 त्यांनी असा जवळजवळ दंडा घातलेला आम्हाला आणि बुडतेचे पाय त्यांनी असं आम्हाला आणखीन खाईत नेऊन टाकलेलं आहे. जे आम्ही वर काढत होतो डोकं लॉकडाऊननंतर किंवा कर्जाऊन थोडं बाहेर येण्याचा प्रयत्न करत होतो, त्यांनी आम्हाला आणखी खाईमध्ये लोटलेलं आहे. तर त्यात आम्ही तिवारी साहेबांना कंप्लेंट केली पिंपळगाव पोलीस स्टेशनला आणि तिवारी साहेब एक शेतकऱ्यांचे कैवारी म्हणून चांगल्यापैकी काम करत आहे. तर आम्हाला आशय त्यांनी आम्हाला सहकार्य करावं आणि ते करतील तर आम्हाला खूप आशय असं मला वाटतं आहे. दिनांक 14/7/2024 रोजी पिंपळगाव पोलीस स्टेशनला शेतकऱ्यांची फसवणुकीबाबत गुन्हा दाखल झालेला आहे. आरोपी नरेंद्र जाधव यांचे भोले व्हेजिटेबल फ्रुट्स कंपनी यामार्फत पिंपळगावच्या पंचकोशीत शेतावर जाऊन शेतकऱ्यांची व्यवहार करून शेतकऱ्यांचा माल घेत असे. माल घेऊन तो उत्तर प्रदेशमध्ये पाठवण्यात येत असे. त्यानंतर शेतकऱ्यांना तो चेकद्वारे ते पैसे देत होते, परंतु चेक दिल्यानंतर तो शेतकऱ्यांना सांगायचा की 2-3 महिन्यानंतर चेक टाका आणि शेतकऱ्यांनी 2-3 लोक शेतकरी पैसे टाकले. त्या टाकल्यानंतर शेतकऱ्यांचे चेक बाउन्स झाले. त्यामुळे शेतकऱ्यांच्या त्यांनी चेक देऊन शेतकऱ्यांचा विश्वास संपादन केला. विश्वास संपादन करून शेतकऱ्यांना वाटलं की आज उद्या आपले पैसे मिळतील, परंतु हे जे व्यापारी आहेत या व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांना मोठी फसवणूक केलेली आहे. सदरबाबत आतापर्यंत 1,52,00,000 रुपयाची शेतकऱ्यांची फसवणूक झालेली आहे. सदरचा गुन्हा दाखल करून 5 आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर आरोपीच्या शोधात एक पथक तयार करून ते पथक उत्तर प्रदेश आणि नाशिकच्या आसपास राहणाऱ्या ज्या लोकांना शोधून आरोपीवर कडक कारवाई करण्याची पोलिसांची तयारी आहे. तसेच सदरचा गुन्हा दाखल करण्याबाबत व सदर गुन्ह्यामध्ये आमचे पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशपांडे साहेब, एडिशनल SP आदित्य मुखकर साहेब, LDPO श्री बापूसाहेब धडस साहेब यांनी आम्हाला मोलाचे मार्गदर्शन केले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली सध्याचा तपास चालू आहे व शेतकऱ्यांना पोलीस विभागातर्फे योग्य ते न्याय मिळवून देण्याची आम्ही हमी देतो. शेतकऱ्यांचा जे गेलेला पैसा हा आम्ही कायदेशीर प्रक्रियेद्वारे त्यांना मिळवून देऊ अशी आम्ही पोलीस खात्यातर्फे त्यांना भेट देतो, आश्वासन देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.